नमस्ते. माशांमध्ये मला असं एक ठराविक मासे, फॉर एक्झाम्पल हलवा, पॉम्फ्रेट, कोलंबी असं सगळं आवडतं. आणि जेव्हा आमच्याकडे फिश बनते तेव्हा मला एक असं ॲडजेक्टिव्ह दिलं जातं की आज घरात आमच्या एक म्याव आली आहे. म्हणजे तू नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्कार, मी संगीता वडके. मी आज तुम्हाला फळांचा शिरा बनवते. आता तुम्हाला मी साहित्य दाखवते. आधी फळं बघा. केळी आहेत, सफरचंदाचे तुकडे आहेत 1 वाटी, 1 वाटी अननसाचे तुकडे आहेत, डाळिंब आहे, साजूक तूप आहे, रवा आहे, वेलची पावडर आहे, साखर आहे आणि हे सगळे ड्रायफ्रूट आहेत, काजू, बदाम, चारोळी, किशमिश. आणि आपल्याला 1 वाटी दूध लागेल. हा मस्त एक सुंदर थंडीसाठी म्हणा किंवा एरवी खाण्यासाठी सुद्धा साजूक तुपाचा आणि फळांचा, ड्रायफ्रूटचा सुंदरपैकी हा शिरा होणार आहे. तो आपण सगळ्यांनी एन्जॉय करूया. साजूक तूप टाकतेय, जवळजवळ अर्धा वाटी तूप टाकते मी. आता याने इथे बघा हे टाकलंय, तुपामध्ये रवा टाकलाय. फ्रुट्सची एकदम ट्रीट आहे या शिऱ्यामध्ये, एकदम मस्त मजा येणार आहे. फ्रूटचा बास्केट आहे हो आणि हा सगळ्यांना आवडतो एकदम. म्हणजे खास करून माझ्या मुलीला तर हा शिरा फार आवडतो. आणि ह्या शिऱ्याची खास वैशिष्ट्य हे आहे की हा भाजताना आपल्याला जेवढं तूप लागेल तेवढं बनवताना नाही लागणार आहे. बरोबर. तुम्ही बोलता तिला शिरा आवडतो, तिला गोडच आवडतं की अजून काहीतरी आवडतं? तुला नॉनव्हेज मध्ये काय आवडतं? अशी एकही गोष्ट नाही आहे जी मला नाही आवडत. नॉनव्हेज म्हणजे नॉनव्हेज सर्व आवडतं. आणि फिश? अत्यंत. कोणते कोणते मासे आवडतात? माशांमध्ये मला असं एक ठराविक मासे, फॉर एक्झाम्पल हलवा, पॉम्फ्रेट, कोलंबी असं सगळं आवडतं. आणि जेव्हा आमच्याकडे फिश बनते तेव्हा मला एक असं ॲडजेक्टिव्ह दिलं जातं की आज घरात आमच्या एक म्याव आली आहे. म्हणजे तू म्याव म्हणजे बरोबर. आता केळ्याची फोडं करून घेतात आहेत. हा शिरा इतका डिलिशियस लागतो ना, एकदम मस्त. याचा कलर पण इतका अट्रॅक्टिव्ह असतो. आता याच्यामध्ये बघितलं का रव्यामध्ये केळा टाकलाय. हा. आता केळं टाकून असं चांगला रवा फ्राय करून घ्यायचा आहे ना. हो हो हो. रवा आपला फ्राय व्हायला आलाय, थोडा ढवळते अजून, म्हणजे थोडा अजून भाजायचा आहे. दादा, मला ना तुला काहीतरी अजून एक सांगायचं आहे. मी जेव्हा क्लासमध्ये एंटर करते ना तेव्हा सगळे विचारतात का आज टिफिन में क्या लाये. आणि एक मुलगा तर असा आहे, तो कोणाकडे नाही जाणार पण तो माझ्याकडे येईल. तू जे काही आणलं असशील ना मला त्यातलं थोडंसं दे. आणि तो रोज येतो. असं एकही दिवस होत नाही की तो नाही येईल. हो, आणि मग नंतर त्याला तुम्ही हाकलून देता. अरे पण कारण रोज रोज येतो. आणि सारखा थोडंसं दे ना असं. मग त्याला तू हाकलून पण देते. बघा, कारण रोज रोज येते. येतो. आणि एकदा दिल्यानंतर परत येतो, खातो आणि परत येतो. ते आणखीन दे ना, आणखीन दे ना. तुझी मम्मा खूप छान बनवते, तुझी मम्मा खूप छान बनवते. आणि खास करून मी ढोकळा नेला ना हा. तर मेरे को एक पीस चाहिए, मेरे को एक पीस चाहिए असं करतात. पण मी पण शाळेतल्या मुली तिच्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी असं वेगळा पीस काढून देते. हे बघ, ह्याला हात नाही लावायचा, हा पीस तुझ्या मैत्रिणीला द्यायचा. शेट्टी म्हणून तिची एक मैत्रीण आहे, ती साऊथ इंडियन आहे, मँगलोरियन. तर ती ते हे आणते, काय ग, नीर डोसा आणते, ते हिला देते. मग मी ढोकळा बनवला का तिला तिच्याबरोबर खास हा तिच्यासाठी आहे, तू खायचा नाही आणि तिला आवर्जून दे. हे मी तिला असं पराठा वगैरे पण मी नेलं ना ते पण तिला इतकं आवडतं ना, खूप. वाजले आता. ॲरोमॅटिक झालं एकदम. कसं झालं? ॲरोमॅटिक. आता तुम्ही बघा याच्यामध्ये काय टाकायचं ते तुम्ही टाका. थोडा जरा थोडा. आता त्याच्यामध्ये सफरचंदाचे तुकडे टाकतोय, नंतर अननसाचे, पायनॅपलचे तुकडे टाकतोय आपण. मँगोच्या सीझन मध्ये मँगोचा शिरा पण मँगो शिरा मस्त मँगो एकदम. शिरा एकदम मस्त. आता मी दूध टाकते. गॅस आता मी बारीक केलेला आहे. आणि ते आपण अर्धा वाटी पाणी टाकतोय. अर्धा वाटी कमीच. अर्धा वाटी कमीच. हा. कारण तो केळ्यामध्येच आहे ना, रवा थोडा जरा शिजून आलाय. ड्रायफ्रूट टाकते, काजू, बदाम, चारोळी आणि किसमिस. किसमिस टाकते.
चांगलं असं एक वाफ दणदणीत आली पाहिजे नाही का? हो. एकदम टेम्पटिंग दिसते. पण आता त्याला वाफ द्यायची म्हणून एक झाकण ठेवतो त्याच्यावरती. थोडा मी झाकून ठेवते. आता एक चांगली दणदणीत वाफ येऊ दे त्याला. हा. मग आपण शिरा खाली उतरवूया. दणदणीत म्हणजे दणदणीत म्हणजे अशी जोरदार जोरकस अशी वाफ येऊ दे. बाजाराचं जसं आम्ही कालवण बनवतो त्याला पण अशी बाजाराचं कालवण म्हणजे काय? म्हणजे माशाचं कालवण. माशाचा कालवणला बाजाराचा कालवण. कालवणाला माशाच्या कालवणाला ते बाजाराचं कालवण बोलतात. मस्त नवीन नवीन शिकायला हा, भेटतंय. आणि त्या कालवणाला एक चांगले दणदणीत उकळी यायला पाहिजे असं माझी आई नेहमी म्हणायची. अच्छा. हा. म्हणते की चांगली दणदणीत उकळी येऊ दे मग आपण ते कालवण खाली उतरवूया गॅसच्या. आम्ही फ्राय करतो मासे, जसं पापलेट आहे, बोंबील आहे, कोणतेही मासे जर असतील तर त्याला हिरव्या वाटणाची गोळी लावतो आम्ही. म्हणजे काय? हिरव्या वाटणाची गोळी भरपूर कोथिंबीर, हिरवं भरपूर वाटण. लसूण. ठीक आहे, नका सांगू ते. हा, सांगू नका. तुम्हाला जर बघायचं असेल की गोळी काय असते यांची ट्रिक, तर तुम्ही कमेंट करा आणि ह्यांना परत बोलवा, बरोबर ना? हा. मग याला कमेंट जास्त आले की बनवायला मच्छीचं. ओके, नक्की. तू पण येणार ना परत हो, बोलवल्यावर? म्हणजे? हा. प्रश्नच नाही. आता इथे बघा चांगली वाफ आली आहे, दणदणीत वाफ आली आहे. आता मी झाकण खोलते. बघा तुमचा शिरा. आता याच्यात साखर टाकते, वेलची पूड टाकते. 3 शेफ आहेत आपल्याकडे आज. हा. एक आपली छोटी शेप आहे ती हुशारच आहे. जरा अशी एक वाफ आपण घेऊया जरा आणखी. आता साखर टाकली आहे ना, थोडं वाफ लावायला द्यायचं म्हणजे त्याच्यामध्ये साखर पण विरघळली पाहिजे. यशिका रेडी टू टेस्ट. एकदम थोडेसे डाळिंबाचे दाणे टाकते मी असे जस्ट थोडेसे. हा स्प्रिंकल करते. फलफली झालं ना चला, एकदम. कोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय पहिलं बघा. कोणाच्या? माझ्या. पहिलं कोण खाणार? मी. फळांचा शिरा. इकडे आपला फळांचा शिरा. फळांचा शिरा एकदम रेडी आहे. चला आता आपण टेस्ट करूया एकत्र. सर्वात आधी तू तू कर, तू छोटी आहे ना. कसा झाला शिरा? माइंड ब्लोईंग. अरे वा, काय काय वर्ड्स. चला, ह्या चॅनलवर काय तर वेगवेगळे वर्ड्स आपल्याला इंग्लिश मध्ये मस्त. ऐकायला भेटतात. मस्त नाही का? तुम्हाला चला शिरा टेस्ट करायच्या अगोदर माझी एक इन्फॉर्मेशन, तर मी कधी माझी इन्फॉर्मेशन देत नाही. जर माझा वीकनेस असेल, काय फूडमध्ये काय वीक पॉईंट असेल, मला इम्प्रेस करायचा असेल तर शिरा लागतो मला. बस कुठेही काय बनलं असेल, म्हणजे शिरा तुमच्या घरी बनला असेल ना, मी बाकी काय नाही मागणार तुमच्याकडे खायला, पण मला जरा शिरा द्यायला लागेल तुम्हाला खायला. आणि त्याला त्याच्या आजीने सवय लावली. हा, शिऱ्याची. बाकी तुम्ही बघा, नॉनव्हेज पण आवडतं, तुला नॉनव्हेज आवडतं, मला पण नॉनव्हेज आवडतं, सर्व आवडतं मला. पण शिरा बोलत ना एक लेवलच आहे वेगळी, की मला पाहिजे म्हणजे वीक पॉईंट पाहिजे मला म्हणजे आवडतं मला. असं हट्टी नाही, पण आवडीने दिला की काय खाणार हट्टी मी. नाही, कधी पण करायला लावतो. हा, घरी. आणि ना घरी. या शिऱ्यासाठी मी एक ऍडजेक्टिव्ह द्यावंसं वाटतंय. जगात भारी. हा काय? जगात भारी. माझा जॉब गेला जगात वाटतं. भारी. मी बघत होतो कोण माझ्या पाठी जॉब, म्हणजे माझा टेस्टिंगचा जॉब चालू आहे, तर हाय बोललो. आपलं पायनॅपल जेव्हा मध्ये येतोय, डाळिंब मध्ये येते, एकदम मस्त वाटतं. असं वाटतं फ्रूट सॅलड, फ्रुट्स शिरा कॉम्बिनेशन जरा हे ट्राय करून बघा, एकदम मस्त झालं. आपण म्हणतो ना नेहमी शिरा काय करायचा, तर फ्रूट टाकून करा ना, एकदम छान झालं. आणि ही रेसिपी आपल्या सर्वांना दाखवल्याबद्दल तुम्हाला थँक्यू. तुमच्या आई मुलाची सुद्धा खूप खूप थँक्यू. आम्हाला हा प्लॅटफॉर्म तुम्ही दिलात आणि जगासमोर आम्ही आज आलेलो आहोत तुमच्या माध्यमातून. आम्हाला खूप आनंद झाला, माझ्या मुलीला आणि मला. खूप मला तर thank you खूपच तुमच्या आनंद सुद्धा. झालाय की मला आमच्यात वेगवेगळे माणसं माझ्याजवळ येणार, माझ्याजवळ बोलणार. मला तर एवढा खूप आनंद झालाय. याशिका, एक डायलॉग असतो, मागोगे तो मिळता है. तू सांग, तुला किती व्ह्यूज पाहिजे आणि किती लाईक्स पाहिजे सांग. आमच्या व्हिडिओला, जनरली पॉप्युलर व्हिडिओजला 1500 लाईक्स भेटतात, तर तुला 2000 लाईक्स पाहिजे. अरे 1 crore हवे. बापरे, द्याल का? चला, तेवढे व्ह्यूज, लाईक्स आणि असे शेअर करत जा. बघा किती इंटरेस्टिंग माणसं आपल्याला भेटतात. तसेच आपल्याला वेगवेगळे रेसिपीज पण भेटतात, त्यांचे एक्सपिरियन्स, त्यांचे बोलण्याचे पदार्थ, म्हणजे त्यांची बोलण्याची स्टाईल किंवा प्रत्येक इन्ग्रेडियंटला ते एक्सप्लेन करतात ना, हे सर्वात मोठी गोष्ट असते आणि हेच आपल्याला बघायला आवडतं. तर तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, जास्त व्ह्यूज द्या आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा.
आणि आमच्यातर्फे तुमच्यातर्फे सर्वांतर्फे यांना थँक्यू आणि तुम्हाला सुद्धा थँक्यू की तुम्ही आम्हाला एवढे बघताय आवडीने.